बेस्ट रेसिपी या चॅनलमध्ये मी आज तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते। आज ओकेजन आहे, ख्रिसमस आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपल्या व्ह्यूअर्सला आज आपण घरी काय बनवलं आहे ते नक्की शेअर करावं। व्ह्यूअर्स वाट पाहत असतील की आपल्या घरी आज कुठल्या प्रकारचा केक बनवला जात आहे किंवा कुठल्या प्रकारचं स्वीट्स बनवलं जात आहे, हे ऐकण्याची व्ह्यूअर्सला खूप इच्छा असते। तर आज आपण बनवला आहे सांता क्लॉजचा केक। त्यासाठी आज हा व्हिडिओ बनवला आहे। व्हिडिओ फक्त असाच शेअर केला जात आहे। व्हिडिओची रेसिपी तुम्हाला नंतर लवकरच शेअर केली जाईल। सर्वांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा। मेरी ख्रिसमस आणि हसत रहा, मस्त रहा आणि स्वस्थ रहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायलाही विसरू नका। धन्यवाद।